नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर साळुंके ऑल इन मराठीवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये एक असे ॲप्लिकेशन सांगणार आहे ज्यामध्ये वॉलपेपर्स, लाईव्ह वॉलपेपर्स, नोटिफिकेशन साऊंड, रिंगटोन्स, गेम्स व आयकॉन्स हे सर्व एकत्र एकाच ॲपमध्ये मिळणार आहे. तर मग चला सुरू करूया. त्या ॲपचे नाव आहे झेज. हे ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे ॲप मी ऑलरेडी डाउनलोड केले आहे. तर मग आता आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर समोर तुम्हाला प्रथम ऑप्शन वॉलपेपरचं दिसेल, ज्यामध्ये तुम्ही सर्च करून कोणताही वॉलपेपर तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर दुसरा ऑप्शन येत आहे लाईव्ह वॉलपेपरचा. लाईव्ह वॉलपेपरसाठी तुम्हाला एखादे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावं लागेल. त्यासाठी कोणत्याही लाईव्ह वॉलपेपर सिलेक्ट करा. त्यानंतर ते तुम्हाला प्ले स्टोअरवर घेऊन जाईल व एक ॲप दाखवेल जे इन्स्टॉल करायला सांगेल. त्यानंतर ते लाईव्ह वॉलपेपर तुम्ही सेट करू शकता. तिसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन आहे तो म्हणजे रिंगटोन, ज्यामध्ये तुम्ही कोणतेही रिंगटोन्स डाउनलोड करू शकता. पुढचा ऑप्शन आहे तो नोटिफिकेशन. ह्यामध्ये तुम्ही कोणताही नोटिफिकेशन साऊंड डाउनलोड करू शकता. त्यानंतर आहे विडगेट्स व गेम, जे तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे हे सर्व फक्त एकाच ॲपमध्ये मिळत आहे. ह्या ॲपची साईज फक्त 9 MB आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.